नमस्कार मित्रांनो, मी अनुप सोनवणे, NLP कोच, मोटिवेशनल गुरु घेऊन आलोय परत एक छोटासा व्हिडिओ खास तुमच्या सबकॉन्शियस माइंडसाठी. पैसा सर्वांना हवा असतो. अमाप संपत्ती, अमाप पैसा चालून माझ्याकडे यावं सगळ्यांनाच वाटतं. पण आपल्या पैशांबद्दलचे विचार तेवढे स्ट्रॉंग आहेत का? आपल्या पैशाबद्दलचे विचार तेवढे पॉझिटिव्ह आणि मोठे आहेत का? हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही पैशांना कुठल्या फ्रेम मध्ये बघताय ते महत्वाचं आहे. तुमची पैशाची परिभाषा काय आहे हे महत्वाचं आहे. काही लोकांची परिभाषा पैशाची खूप निगेटिव्ह आहे की जास्त पैसा म्हणजे जास्त प्रॉब्लेम, पैसा माझ्याकडे येणारच नाही, पैसा हा फक्त श्रीमंताकडेच जातो, अशी जर तुमची डेफिनेशन असेल पैशाबद्दल, तर पैशांबद्दलचं तुमचं रिलेशन आणि तुमचं रॅपो हे नेहमी आणि नेहमी निगेटिव्ह राहील. कदाचित ह्याच गोष्टी आहेत, याच निगेटिव्ह विचार आहेत जे तुम्हाला एक पाऊल श्रीमंतीकडे टाकण्यासाठी एक मोठा अडथळा निर्माण करत आहेत. 3 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत: P, A आणि W. पॉसिबल, ॲबिलिटी आणि वर्दीनेस. पॉसिबल हे शक्य आहे का नाही, मी श्रीमंत होणार हे शक्य आहे का नाहीये, हे पॉसिबल आहे का नाहीये. आणि जर काय उत्तर तुमच्या मनातून येते ते तुम्ही स्वतः विचारा. आणि जर तुम्हाला असं वाटतं की हे पॉसिबल नाहीये, तर मग परत एक प्रश्न विचारा की काय ॲबिलिटीज आहेत माझ्या. अशा कुठल्या ॲबिलिटीज आहेत जे मी इम्प्रूव्ह करून पुढे जाऊ शकतो. अशा कुठल्या ॲबिलिटीज माझ्यामध्ये आहे ज्याला मी पॉलिश करू शकतो आणि अजून वर जाऊ शकतो. ठीक आहे, तुम्ही तुमचे पहिले 2 अल्फाबेट जे P आणि A याच्यावरती काम केलं, पण सगळ्यात महत्वाचं आहे तो शेवटचा अल्फाबेट म्हणजे W, म्हणजे वर्दी. अर्थातच तुमची योग्यता. मी श्रीमंत, मी आणि करोडपती, इथेच तुमचे एक्सप्रेशन चेंज झाले, इकडेच तुमची बॉडी लँग्वेज चेंज झाली आणि इकडेच तुम्ही तुमची योग्यता कमी केली. मी शक्यच नाही, मी आणि करोडपती शक्यच नाही, तर इकडे तुम्ही तुमची योग्यता कमी करताय. तर तुमचं हे जे रिलेशन आहे PAW, या 3 गोष्टींचं रिलेशन आहे ते एकदम घट्ट आणि पॉझिटिव्ह पाहिजे. तरच तुमचं आणि पैशाचं रॅपो मॅच होईल. तुमचं आणि पैशाचं रिलेशन जे आहे ते अजून पॉझिटिव्ह होईल आणि तुम्ही एक पाऊल श्रीमंतीकडे टाकायला हळूहळू सुरुवात करसाल. असाच एक छोटासा वर्कशॉप घेऊन येतोय मी खास तुमच्या सबकॉन्शियस माइंडसाठी, की आपण पैशांबद्दलचं रिलेशन कसं इम्प्रूव्ह करू शकतो. असे कुठले नेगेटिव्ह विचार आहे पैशांबद्दल जे आपल्याला नाहीशी करायचे. पैशांबद्दलची आपली परिभाषा आपण कशी बदलू शकतो. पैशाबद्दलचं माझं जे ध्येय आहे, जे आउटकम आहे, ते मी कसं सेट करू शकतो आणि कसं अजून पैसे मी आकर्षित करू शकतो, हे सगळं आपण एका दिवसाच्या वर्कशॉपमध्ये शिकणार आहोत. मी येतोय तुमच्या शहरामध्ये कोल्हापूरला हाच एक छोटासा वर्कशॉप घेऊन. आपण खूप काही शिकणार आहोत. तयार राहा एक पाऊल श्रीमंतीकडे टाकण्यासाठी. थँक्यू.